ग्रामीण पोलीस विभागामध्ये बदल्या करण्यासाठी खोटे सर्टिफिकेट घेऊन जिल्हा अंतर्गत बदली करण्याचे प्रयत्न काही पोलिसांनी केले होते आणि त्यातून या प्रमाणपत्रांचा घोटाळा समोर आलाय। नाशिक जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून माहिती घेऊया। थोडं सर नेमकं काय कशा पद्धतीने हे सगळं प्रकरण घडलेलं आहे? मी जे माझं पोलीस विभागाशी बोलणं झालं, माझं पेपरमधल्या बातम्या वाचल्या मी, त्याच्यामध्ये आमचा चतुर्थ श्रेणी कर्मचारी परवा अरेस्ट झालेला आहे। या अनुषंगानं मला मे मध्ये माननीय पोलीस अधीक्षकांकडनं एक पत्र आलं होतं आणि त्यांनी काही सर्टिफिकेट्स व्हेरीफाय करून पाठवण्यासाठी मला पत्र दिलं होतं। त्या अनुषंगाने ज्या आमच्या अधिकाऱ्यांनी ते प्रमाणपत्र इश्यू केलेत त्यांच्याकडनं त्यांचा खुलासा, त्यांच्या कागदपत्राची तपासणी करून त्यांचा खुलासा घेऊन मी तो सबमिट केलेला होता आणि आता जी कारवाई झालेली आहे त्या अनुषंगानं मला आज पोलिसांकडनं पत्र येईल। त्याप्रमाणे जसे पोलीस विभागाकडनं मला पत्रव्यवहार होईल त्याप्रमाणे त्या संबंधितावर योग्य ती कारवाई करण्यात येईल। हे जे सर्टिफिकेट होतं हे सर्टिफिकेट खोटे बनवले असं म्हटलं जातं आहे, काही रुग्णालयांचा त्यामध्ये सहभाग आहे नाशिक शहरातल्या किंवा इतर, तर त्यांच्याबद्दलची आपण काही चौकशी करणार? आता हे सगळं पोलिसांमध्ये तक्रार झालेली असल्यामुळं आणि पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झालेला असल्यामुळं पोलीस विभागाकडून जसा आम्हाला पत्रव्यवहार होईल त्याप्रमाणे आम्हाला निश्चितपणाने पुढे जाता येईल। आणि जे कॉर्पोरेशन एरियामधले हॉस्पिटल्स आहेत ते MOH कॉर्पोरेशनचे त्यांच्या अखत्यारीत येतात आणि कॉर्पोरेशनच्या बाहेरचे जे जिल्ह्यामधले प्रायव्हेट हॉस्पिटल्स आहेत ते माझ्या अखत्यारीत येतात। परंतु हा पोलिसात गुन्हा दाखल झाल्यामुळं पोलिसांचे जसा पत्रव्यवहार होईल तसं आमची पुढची ऍक्शन ठरवली जाईल। पण यापुढे असे सरपर सर्टिफिकेट, सफरिंग सर्टिफिकेट आपण त्याला म्हणतो, असे काही द्यायचे असतील तर आपण पुढील आता काय काळजी घेणार आहात, आपण काय सूचना? मी सर्व आमच्या जिल्ह्यातील अधिकाऱ्यांना कालच्या बातमीच्या अनुषंगानं आजच पत्र काढलेलं आहे ज्यामध्ये कुठलंही प्रमाणपत्र देताना त्या हॉस्पिटलची मान्यता, त्या हॉस्पिटलमध्ये काय काय प्रोसिजर होत्यात त्या होतात की नाही त्याचं कन्फर्म करणे, कागदपत्राची पडताळणी करणे, त्याचबरोबर त्या रुग्णाला समक्ष बोलवून त्याची पूर्ण तपासणी करणे आणि तपासणी केल्यानंतर खात्री झाल्यानंतरच सर्टिफिकेट इश्यू करा अशा प्रकारच्या सूचना मी माझ्या जिल्ह्यातील सर्व अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत। एकूणच नाशिक जिल्ह्यात घडलेल्या या घटनेमुळे आता संपूर्ण राज्यात आरोग्य यंत्रणेने खबरदारी घेण्याची गरज आहे, अन्यथा येत्या काळात अशाच पद्धतीनं बोगस प्रमाणपत्रांच्या आधारे मोठ्या बदल्या किंवा वेगवेगळ्या बिलं सुद्धा लाटली जाऊ शकतात। व्हिडिओ जर्नलिस्ट बबनसह योगेश खरे, झी मीडिया, नाशिक। मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे